जय हिंद मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे। आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महा टीईटीची प्रश्नपत्रिका कशा प्रकारे सोडवायची, प्रश्नपत्रिका सोडवत असताना नेमक्या कोणकोणत्या प्रकारची काळजी घ्यायची, एग्जाम सेंटरमध्ये कोणकोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत। आजचा हा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच आपलं आयुष्य बदलू शकतो, कारण आतापर्यंत आपण काय केलेलं आहे त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही। एक्झॅक्टली परीक्षेच्या दिवशी तुमचं नियोजन काय असतं त्याच्यावरती तुमचं यश आणि अपयश हे डिपेंड असतं। त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे। सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण नक्की बघावा। प्रत्येक पॉइंट जे आहे मी स्वतः कित्येक वेळा महा टीईटीची परीक्षा दिलेली आहे 2013 पासून आजपर्यंत सगळ्या प्रश्नपत्रिका मी स्वतः सोडवलेल्या आहे। ॲक्च्युअली एग्जाम सेंटरमध्ये सोडवलेलं आहे, त्याच्यामुळे भरपूर अनुभव आहे आणि त्या अनुभवाचं कथन, त्या अनुभवातून जे काय शिकायला मिळालं ते मी तुमच्यापर्यंत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत आहे। परंतु सगळ्या गोष्टी पाहण्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राइब करा, साईडचं जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून महा टीईटीच्या संदर्भामध्ये बरंच स्टडी मटेरियल आपण जे आहे प्रोव्हाइड करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून। त्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जाणार आहे। आणि याच्या व्यतिरिक्त आपण टेलिग्रामच्या चॅनलला देखील बरंच स्टडी मटेरियल प्रोव्हाइड करतोय। या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करा आणि टेलिग्रामचं चॅनल देखील जॉइन करा, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे। मित्रांनो, आपल्या सर्वांना जे आहे आता महा टीईटीच्या परीक्षेची ओढ लागलेली आहे। परीक्षा आपल्याला फेस करायची आहे। परीक्षा फेस करत असताना एक्झॅक्टली आपल्याला काय करायचं आहे? सर्वात प्रथम जे आहे आपल्याला अगोदर आपलं जे हॉल तिकीट्स आहेत ते व्यवस्थितपणाने डाउनलोड करून घ्यायचं आहे। एग्जामचं जे सेंटर आहे ते सेंटर एकदा आयडेंटिफाय करून घ्यायचं आहे। गुगल मॅपला चेक करून घ्यायचं आहे की याचं एक्झॅक्टली लोकेशन काय आहे, किंवा संबंधित शहरांमध्ये जर का आपले मित्रमैत्रिणी असतील तर त्यांना जे आहे व्यवस्थितपणाने विचारून घ्यायचं आहे लोकेशन वगैरे। आणि लोकेशन वगैरे विचारून घेतल्याच्या नंतर आपल्याला जे आहे त्या ठिकाणी जाण्याच्या पूर्वी काही गोष्टी आपल्यासोबत ठेवणं महत्त्वाचं आहे। पहिल्यांदा तर आपल्याला जे आहे 2 झेरॉक्स घ्यायचे आहे हॉल तिकीटच्या, त्याच्यासोबतच आपल्याला एक बॉल पेन घ्यायचा आहे। बॉल पेन शक्यतो ब्ल्यू किंवा निळा दोन्ही अलाउड आहे, परंतु जो ब्लॅक पेन आहे तो घ्या। शक्यतो जेल पेन त्या ठिकाणी अलाउड नसतं। बॉल पेन घ्या आणि बॉल पेन पण अशा पद्धतीने घ्या तो की थोडासा डार्क चालतो, ज्याची जी नीब आहे ती थोडीशी जाड आहे, ठीक आहे। तो बॉल पेन घ्या, त्याच्यासोबत पेन्सिल असू द्या, स्केल असू द्या, त्याच्यासोबत पाण्याची बॉटल ही त्या ठिकाणी अलाउड असते, आणि त्याच्यासोबतच आपल्यासोबत एखादा रुमाल देखील असू द्या, कारण बऱ्याच जणांना जे आहे आपल्या हाताला वगैरे घाम येण्याची शक्यता असते। बऱ्याच जणांना तो थोडासा स्किन प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्याच जणांना घाम येतो, त्याच्यामुळे जे आहे प्रश्नपत्रिका ती OMR शीट जी आहे ती थोडीशी ब्लॅक होऊ शकते किंवा त्याला थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याच्यामुळे रुमाल देखील आपल्याकडे ठेवत चला। आणि रुमालचा दुसरा उपयोग हा देखील आहे की प्रश्नपत्रिका जर का पाहिली आपण आणि फारच कठीण वाटली तर प्रश्नपत्रिका पाहून बऱ्याच जणांना घाम सुटतो, तो घाम देखील पुसण्यासाठी तुम्हाला तो रुमाल नक्कीच युजफुल ठरणार आहे। विनोदाचा भाग आहे। हे सगळ्या गोष्टी घेऊन आपण एक पॅड आपल्यासोबत घेऊन जायला आपल्याला अलाउड आहे। या सगळ्या गोष्टी आपण जे आहे व्यवस्थितपणाने घेऊन जायच्या एग्जाम सेंटरला। एग्जाम सेंटरला किमान 1 ते 1.5 तास अगोदर आपण त्या ठिकाणी पोहोचायचं आहे, कारण घरूनच आपण जे आहे त्या पद्धतीने निघायचं आहे। आपल्यासोबत जे आहे महत्त्वाच्या आतापर्यंतच्या जेवढ्या नोट्स आहेत, नोट्स म्हटल्यावरती फार असा गठ्ठा नाही सांगायचा आहे तुम्हाला, अगदी 2, 3, 4 पेजेसच्या ज्या नोट्स आहेत तेवढ्या नोट्स जर का आपण काढलेल्या असेल तर ते अतिशय उत्तम आहे। याच्या पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की जेवढ्या शॉर्ट्समध्ये नोट्स तुम्हाला काढता येऊ शकतील तेवढ्या शॉर्ट्समध्ये नोट्स काढा, की जेणेकरून 1 तासामध्ये पूर्ण विषयांचं अवलोकन तुमचं होऊन जाणार आहे। जर तशा नोट्स असतील तर त्या नोट्स तुम्ही एग्जाम सेंटरला त्या ठिकाणी घेऊन जा। 1.5 तास अगोदर जर का तुम्ही त्या ठिकाणी पोहोचला तर 1 तास जे आहे फक्त ते रीडिंग करून घ्या, मन शांत ठेवा। एग्जाम सेंटरला जाण्याच्या पूर्वी जे आहे हलका आहार आपल्याला घ्यायचा आहे, ठीक आहे। फार जास्त जेवण आपल्याला करायचं नाहीये, आणि बऱ्याच जणांना जे आहे पोट भरून जेवण केल्याच्या नंतर झोप यायला लागते। तसं होऊ नये, कारण आपला दिवसभर जे आहे या एक्झाममध्ये जाणार आहे, कारण पेपर 1 आणि पेपर 2 देणाऱ्यांचा जवळजवळ पूर्ण दिवस त्या प्रश्नपत्रिकांमध्येच जातो। त्याच्यामुळे आपला जो आहार आहे त्याच्यावरती देखील कॉन्सन्ट्रेट करणं आपल्याला महत्त्वाचं आहे। हलकाच आहार घ्या। आहार जर का पचन नाही झालं तर वेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स देखील क्रिएट होऊ शकतात। त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणं, तुम्हाला जे आहे एकदा त्याची कल्पना देणं हे माझं कर्तव्य आहे। कारण मी मागची जी टीम आहे मागच्या 3-3.5 महिन्यांपासूनची मेहनत करते आहे तुम्हा लोकांना शिकवण्याकरिता, ती मेहनत जर का एका आहारामुळे जर का बर्बाद होत असेल तर मला त्या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष देणं, त्या गोष्टीकडे जे आहे तुमचं पॉइंट आउट करणं महत्त्वाचं आहे। म्हणून या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे। त्याच्यानंतर जे आहे एक वेळेस रीडिंग करा, आणि शक्यतो परीक्षेच्या दिवशी सकाळपासून ते परीक्षा होईपर्यंत जास्त कोणाशी बोलू नका।
कारण होतं काय की जेवढ्या गोष्टी आपण आदल्या दिवशी वाचन केलेले असतात किंवा एक्झाम सेंटरच्या त्या ठिकाणी वाचन केलेले असतात त्या सगळ्या आपण रिकॉल करत चला, ठीक आहे. परंतु जर का आपण बडबड केली, याला त्याला बोलत राहिलो, तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत थोडं विसरत जातात. त्याच्यामुळे शक्यतो कोणाला बोलू नका. एके दिवशी मौन व्रत धारण केल्यासारखंच बोला राहा. पण फारच जास्त गरज आहे बोलण्याची त्याच ठिकाणी बोला. शक्यतो फार जास्त बोलू नका. आणि दुसरी महत्त्वाची तुम्हाला पुन्हा एकदा गोष्ट सांगतो की एक्झाम सेंटरला गेल्याच्या नंतर तिथे जर का तुमचे मित्रमैत्रिणी असतील तर त्यांना त्यांचा अभ्यास अजिबात विचारू नका. काही गरज नाही आपल्याला कोणाचा अभ्यास विचारायची. तुझा किती झाला, तुझा मानसशास्त्राचा झाला का, तुझा गणिताचा झाला का, कशाला सांगताय. तिथे त्यांना जर का सांगितलं की मला मानसशास्त्राला 28 मार्क्स मिळत आहेत, मला गणिताला 29 मार्क्स मिळत आहेत आणि तुम्ही स्वतःचं मूल्यमापन केलेलं असतं, तुम्हाला 15 आणि 16 मार्क मिळत असतात. मग अशा वेळेस तुमचं कॉन्फिडन्स लो होतो की अरे यांचा सगळ्यांचा अभ्यास झाला, मग माझा अभ्यास झालेला नाही आहे. त्याच्यामुळे काहीच नाही आहे. काहीही झालं तर आता तुम्हाला ती परीक्षा देणंच आहे ना. त्याच्यामुळे त्या गोष्टी तुम्ही फालतूच्या बडबडमध्ये घालू नका. डोक्यामध्ये इतर विचार आणू नका आणि स्वतःचे जे पर्सनल प्रॉब्लेम्स आहेत ते सगळेच्या सगळे पर्सनल प्रॉब्लेम्स त्या एक्झाम सेंटरच्या गेटच्या बाहेरच ठेवा. कारण जे अनमॅरिड आहेत त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, जे मॅरिड आहेत त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, महिला मंडळ त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळेच आहेत, जे कुठेतरी टेम्पररी जॉबला आहेत त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळेच आहेत, ज्यांचा अभ्यास झाला नाही त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळेच आहेत. परंतु आपल्याला ते प्रॉब्लेमचं जे ओझं आहे, ते जे गाठोडं आहे ते एक्झाम सेंटरला घेऊन जायचंच नाही. ते सगळ्या गोष्टी आपल्याला एक्झाम सेंटरच्या बाहेर फेकून द्यायच्या आहे. आणि आपला अभ्यास आता कितीही झालेला असू द्या, काही लोकांचा 10%, 20%, 50%, 90%, कितीही टक्के अभ्यास झालेला असू द्या, स्वतःच्या मनाला सांगा की बाबा माझा अभ्यास 100% झालेला आहे, आता मला कसलीही चिंता नाही आहे. कारण काय होतं की त्याच्यामुळे आपला कॉन्फिडन्स वाढतो. मला वाटतं ना की अरे मला सगळं हे जमतंय, हे सोपं आहे, मला हे जमतं. असं जर का आपण स्वतःच्या मनाला सांगत राहिलात ना तर आपल्या मनालाही थोडंसं कॉन्फिडन्स लेवल हाय होतं आपल्या मनाचं. त्याच्यामुळे कारण तुम्ही जर का नाही म्हणले यार माझा अभ्यास झालेला नाही, मग आता कसं होणार आहे, असं जर केलं तर तुम्हाला जेवढा 50% अभ्यास झाला असेल ना त्याची उत्तरं व्यवस्थित तुम्हाला येणार नाही. त्याच्यामुळे स्वतःला कॉन्फिडन्स द्या. पूर्णतः अभ्यास झालेला आहे असं स्वतःच्या मनाला सांगा आणि एक्झाम सेंटरमध्ये आतमध्ये जा. आता आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, शक्यतो आपली जी सिटिंग आहे ती व्यवस्थित बघून घ्या. तिथं व्यवस्थित बसता येते का नाही बघून घ्या. जर का ते टेबल वगैरे खराब असेल किंवा ते जर का हलत असेल फार जास्त तर तुम्ही ते जे एक्झामिनर आहे त्याला सांगून ते चेंज करू शकता. पॉसिबल असेल तर ते चेंज करून देईल, अन्यथा चेंज नाही जरी करून दिलं तर तुम्ही कसं तरी त्याला ॲडजस्टमेंट करा. ॲडजस्टमेंट केल्याच्या नंतर आसपास खिडकीजवळ तुमचा नंबर आलाय का ते बघा. खिडकीच्या बाहेर एकदा पाहून घ्या की काय आहे का, म्हणजे आपण इथे सिक्युअर आहोत का. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या टेबलावरती बसलेलो आहोत त्या टेबलाच्या आसपास बघा काही चिठ्ठ्या चपाट्या आहेत का. जरी ते आपल्या नसल्या परंतु अगोदरच्या राहिल्या तर ते आपल्यावरती नाव येतं. त्याच्यामुळे शक्यतो जर का तिथे काही असेल तर ते उचला आणि खिडकीच्या बाहेर फेकून द्या. आणि एक्झाममध्ये आपण प्रश्नपत्रिका सोडवत असताना जर आपला नंबर खिडकीजवळ आला असेल, खिडकीच्या बाहेर काही चित्रविचित्र प्रकार घडत असतील, हे ना ते प्रकार, तरी देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करा. कारण आपलं कॉन्सन्ट्रेशन त्या फक्त प्रश्नपत्रिकेवरतीच असायला पाहिजे. आता एवढी बडबड झालीत बघा अगोदरचं प्रिपरेशन, ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे की प्रश्नपत्रिका कशा प्रकारे सोडवायची. आता प्रश्नपत्रिका आपल्या समोर आली तर प्रश्नपत्रिकेचं जे सील आहे ते व्यवस्थित बघून घ्या. सील बंद आहे का नाही आहे. सील नसेल तर त्या प्रकारची तुम्ही त्या ठिकाणी कंप्लेंट करू शकता. कारण आता प्रश्नपत्रिका फुटण्याचे प्रकार आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या विभागाच्या प्रश्नपत्रिकांमध्ये पाहिलेलं आहे. तसं महा TET मध्ये होऊ नये म्हणून आपल्याला ही व्यवस्थितपणाने सील बघून घ्यायचं आहे. सील बघून घेतल्याच्या नंतर OMR शीट आपल्या समोर येते. OMR शीट आल्याच्या नंतर फार बारकाईने आपल्याला काही गोष्टीचा या ठिकाणी आढावा घ्यायचा आहे. तिथे आपला जो सीट नंबर आहे तो व्यवस्थित एंटर करायचा आहे. सीट नंबरमध्ये आपल्याला जे आहे गोल सर्कल करावे लागतात, ते सर्कल व्यवस्थित करा. सर्कल करत असताना आपला जो पेन आहे तो व्यवस्थित त्या गोलच्या बाहेर जाणार नाही याची काळजी घ्या, है ना. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का पेपर सेकंड देत असाल तर तुमचा जो विषय आहे त्याची नोंद त्या ठिकाणी करणं महत्त्वाचं आहे. जे विषय तुमचा गणित विज्ञान असेल किंवा सोशल स्टडी असेल ते व्यवस्थितपणाने तिथे नोंदवा. आपली जी स्वतःची स्वाक्षरी आहे तो तिथे जो बॉक्स असतो त्या बॉक्सच्या आतमध्येच करा, बॉक्सच्या बाहेर शक्यतो जाऊ देऊ नका. आता तुम्ही लगेच म्हणाल सर मग आमचं थोडंसं बाहेर गेलं मी काय करू. काही फार जास्त होत नाही, परंतु जे नियम सांगितलेला आहे ना त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. फार जास्त टेन्शन घेऊ नका सर थोडंसं माझी जी खालची रेष आहे ती बाहेर गेली होती, मग माझा आता चेक होईल का नाही. होतो चेक होतो, काळजी करू नका. फक्त पण
काळजी घ्या की आपण त्या बॉक्समध्ये साईन केली पाहिजे किंवा आपले प्रत्येक सर्कल जो आहे तो सर्कलमध्येच राहिला पाहिजे, सर्कलच्या बाहेर गेला नाही पाहिजे. मग काही जणांचा प्रश्न असेल मग सर जरासं सर्कलच्या बाहेर गेलं तर मग काय करू, तरी पण चेक होतं, पण नाही ना करायचं. कारण ती जी सिस्टीम आहे OMR सिस्टीम आहे ती मशिनरी सिस्टीम आहे, ती मशीन चेक करते. जर का त्या मशीनला व्यवस्थितपणाने ते आन्सर डिटेक्ट झालं नाही तर मग आपण अडकून पडू ना. त्याच्यामुळे आपण त्या गोष्टी करायच्या नाही. आता पूर्णपणाने OMR शीटचा वरचा कॉलम भरल्याच्या नंतर आता इथे आपल्यासमोर प्रश्नपत्रिका आल्याच्या नंतर सर्वांना एक गोष्ट या ठिकाणी नक्की सांगू इच्छितो की सगळी प्रश्नपत्रिका वाचत बसू नका, अजिबात प्रश्नपत्रिका वाचू नका, है ना. काही जणांना सवय असते की अगोदर ते कोणते प्रश्न आले, मराठीत कोणते आले, इंग्लिशमध्ये कोणते आले, थोडंसं ते 5 मिनिटं पाहून घेतात. कशाला पाहायचं आहे. माझं तर स्पष्टपणाने मत आहे की अजिबात प्रश्नपत्रिका पाहायचं नाही. प्रश्नपत्रिका आली की प्रश्न क्रमांक 1चं उत्तर लिहायला सुरुवात करायची, काहीच नाही. असंही तुम्ही पाहून घेतलं, 5 मिनिटं बर्बाद केले तरी देखील तुम्हाला प्रश्नपत्रिकामधल्या प्रश्न क्रमांक 1 वरतीच यायचं आहे. मग आता तुम्ही म्हणाल सर मग न वाचण्याचं रिझन तरी सांगा. न वाचण्याचं रिझन हे आहे की यदा कदाचित समजा तुमचा अभ्यास ॲव्हरेज झालेला असेल, फार जास्त अभ्यास झालेला नसेल आणि तुम्ही पाहिलं तर पेपर तर फारच अवघड आहे, मराठी येत नाही, इंग्लिश येत नाही, गणित येत नाही, मानसशास्त्र येत नाही, सामाजिक शास्त्र येत नाही, झालं का मग आपला कार्यक्रम तिथेच, आपला कॉन्फिडन्स पूर्णपणाने लो होतो. तसं करूच नका ना. हे बघा, प्रश्नपत्रिका अवघड असेल किंवा सोपी असेल तुम्हाला सोडवायचीच आहे ना, मग कशाला त्या भानगडीत पडायचं आहे. त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका आली की प्रश्न क्रमांक 1 बघायचा, पेन्सिल घ्यायची आणि त्या ठिकाणी जे काही उत्तर आहेत त्याला असे टिक मार्क करत चालायचे. जे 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 आपण प्रश्न सोडवलेले आहेत त्या प्रश्नाला जे आहे पेन्सिलने टिक मार्क या ठिकाणी करत चालायचे. प्रश्नपत्रिकेवरती इतर काहीच लिहायचं नाही, देवाधर्माचे नाव पण लिहायचं नाहीये, ते इलिगल आहे. ठीक आहे. काही जणांना असं ना गणेशाय नमः किंवा इतर काही गोष्टी 786 लिहेल, कोणी काय काय लिहिल तऱ्हेचे किंवा आपल्या आवडच्या व्यक्तीची नावं, काहीच लिहायचं नाही तिथे. प्रश्नपत्रिकेवरती फक्त आपला जो सीट नंबर आहे तो सीट नंबर त्या ठिकाणी लिहिणं अलाउड असं, इतर कोणत्या गोष्टी लिहायच्या नाही. शक्यतो माझं तुम्हाला सर्वांना सजेशन असेल की जे प्रश्नपत्रिका आहे ते सिक्वेन्सनुसारच सोडवा. कारण होतं काय, मध्ये मध्ये आपण जर का सोडलं ना तर प्रश्न जे आहेत कधी कधी आपण गोल करायचे असतात. गोल करताना जर का एक प्रश्न खालीवरी झाला की मग फारच गोंधळ होते. त्या गोष्टींचा मला फार चांगला अनुभव आहे. एक प्रश्न जर का वरचा चुकला की खालचं देखील आपलं चुकलंच म्हणून समजा, है ना. म्हणजे उत्तर बरोबर येतं आपलं, परंतु काय होतं की आपण समजा 25 नंबरचा प्रश्नाला गोल करायचं सोडून आपण 24 नंबरला केला किंवा 26 नंबरला केला तर मग जातं ना 24 नंबर आणि 26 नंबर दोन्ही पण ते त्या ठिकाणी उत्तर आपले चुकतात. त्या पद्धतीने होऊ नये. शक्यतो तुम्हाला अजून एक सजेशन देऊ इच्छितो, जर का तुम्हाला आवडलं तर त्या पद्धतीने करा की सुरुवातीला OMR वरती गोल करूच नका. समजा पहिला पेपर आहे आपला, पेपरमध्ये 1 ते 30 प्रश्न मराठीचे आहेत. मग मराठीचे प्रश्न आहेत ना, तर काय करा, प्रश्नपत्रिका घ्या, प्रश्नपत्रिकेमध्ये एक आपली पेन्सिल घ्या, त्याच्यानंतर प्रश्न पहिला आहे त्याचं उत्तर कोणतं आहे ते तिथे छोटीशी टिक मार्क करा, प्रश्नपत्रिकेवर टिक मार्क करा, 2चंही करा, 3चंही करा, असे 30 प्रश्नांचे टिक मार्क करून घ्या. म्हणजे मराठीचं सोडवणं झालं की मग लगेच काय करा, ते 30 प्रश्न ॲट अ टाइम मग त्या OMR शीटवरती लिहा. हे तुम्हाला सजेशन आहे. सर्वांनाच असं करा असं नाही सांगत आहे. तुम्ही जर का कम्फर्टेबल असाल तर असं देखील करता येतं तुम्हाला. म्हणजे सिक्वेन्स आपली चुकत नाही. म्हणजे जे खालीवरी होण्याचा जो धोका आहे ना, एक 2-3% धोका असतो की प्रश्न जे आहे खालीवरी होतील, तसं होऊ नये म्हणून ही एक टेक्निक तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला. मी माझा अनुभव या ठिकाणी तुम्हाला सांगतोय. अनुभव खूप जास्त आहे ना, 4-5 वेळेस आपण जे परीक्षा पास केलेल्या आहेत तर तो अनुभव तर तुमच्यापर्यंत शेअर करणंच आहे. आणि मी माझी टीम जे मागच्या 3-3.5 महिन्यांपासून प्रयत्न करते तुम्हा लोकांना शिकवण्याचा, तर ती मेहनत माझी वाया जाता कामा नये. माझ्याशी कनेक्टेड असलेले जे आता सध्याच्या घडीला 1 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर्स, त्याच्यासोबतच जे मिशन TET ऑनलाईन बॅचमधले विद्यार्थी, टेस्ट सिरीजमधले विद्यार्थी, नोट्स घेणारे विद्यार्थी, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचा विश्वास आपल्यावरती आहे आणि त्या विश्वासाला कुठेही तडा जाता कामा नये. त्या विश्वासाला आपल्याला सार्थ करून द्यायचं आहे. त्या लोकांना प्रत्येक गोष्ट आपण प्रोव्हाइड करायची आहे की जी त्यांना प्रश्नपत्रिका सोडवताना मदत होईल. म्हणून आपण जे आहे अशा प्रकारचे व्हिडिओज निर्माण करतोय. याच्या व्यतिरिक्त एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जी काही घड्याळ सोबत घेऊन जात आहेत त्या घड्याळीचा योग्य उपयोग करा. हे बघा, तुमचा अभ्यास किती झाला आहे ते फार जास्त महत्त्वाचं नाही आहे, परंतु तुम्ही वेळेचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे ते देखील महत्त्वाचं आहे. त्या 2.5 तासांच्या वेळेमध्ये आपले जे आहे 150 पैकी 150 मार्क्स सोडवणं झालंच पाहिजे. हा एक महत्त्वाचा टार्गेट आपल्याला ठेवावा लागणार आहे.
अन्यथा आपल्याला येतं तर सगळंच आहे, पण मी सोडवलेच 130 प्रश्न, 20 प्रश्न गेले ना, मग काय उपयोगाचं आहे की तू पास होऊ शकतो का? अजिबात पास होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला टार्गेट ठेवायचं आहे की वेळेचं नियोजन आपल्याला करायचंच आहे. त्याच्यामुळे वारंवार सांगतोय ना की तुम्ही जे आहे प्रश्नपत्रिका सोडवा, वेळ लावून क्वेश्चन पेपर सोडवा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की बाबा मला कोणत्या विषयाला जास्त वेळ द्यायचा आहे किंवा कोणता विषय जे आहे जाणून बुजून माझा जास्त वेळ घेतोय. शक्यतो ज्यांचा पेपर क्रमांक 1 आहे त्यांना सांगेल की गणिताचा जो प्रश्न असतो तो सर्वात शेवटी सोडवा, कारण गणिताची जी प्रक्रिया आहे ती थोडीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे. अगोदर 4 विषय सोडवून घ्या आणि मग गणिताचा प्रश्न सोडवा, की जेणेकरून तुम्हाला, आणि प्रत्येक विषय संपला की घड्याळीकडे लक्ष ठेवा, किती वेळ राहिलेला आहे, प्रश्न किती राहिलेले आहे हे कॅल्क्युलेशन करत चला, स्पीड कमी जास्त करा. दुसऱ्या पेपरमध्ये एक महत्त्वाचं तुम्हाला जे माझ्यासोबत वारंवार घडतोय परंतु आता मी त्याला दुरुस्त केलेलं आहे, ती गोष्ट एक सांगतो की पहिला पेपर असतो, पहिल्या पेपरमध्ये तर सगळेच्या सगळे विषय कंपल्सरीच आहे, 5 विषय. त्याच्यामध्ये काय होतं की वेळ थोडंसं जास्त लागतो है ना, आयत्या वेळेपर्यंत आपण पेपर सोडवतो. परंतु जेव्हा पेपर क्रमांक 2 असतो आणि पेपर क्रमांक 2 मध्ये आपल्याला सायन्स आणि मॅथ नसतो, त्यामध्ये सामाजिक शास्त्र असतं. आता सामाजिक शास्त्र म्हणजे काय आहे की त्याला 60 मार्क आहेत, म्हणजे त्याची उत्तरं लिहायला आपल्याला कमी वेळ लागतो. मग त्याच्यामध्ये मी स्वतः अनुभव घेतलेला आहे की बरेचशा विद्यार्थ्यांचा जे आहे 2 तासाच्या आतमध्येच प्रश्नपत्रिका सोडवणं होऊन जातं आणि मग ते अर्धा घंटा रिकामेच बसतात. तसं करू नका, तसं करू नका. शक्यतो 2.5 तासच घ्या, किमान 10 मिनिटापूर्वी पेपर संपला पाहिजे असं टार्गेट ठेवा. तुमचा पेपर जर अर्धा तास अगोदर जरी झाला तर तुम्हाला ते एक्झाम सेंटरच्या बाहेर जाऊ देणार नाही. परंतु काय होईल की एखादा प्रश्न जर का तुम्हाला कन्फ्यूज असेल की यार याचं उत्तर हे असेल का ते असेल, तर थोडंसं वेळ विचार करा, 1 मिनिट घ्या ना तिथे, कारण असंही तुम्ही अर्धा तास बसणार आहात ना, पण जिथे कन्फ्युजन आहे ना तो थोडंसं रिकॉल करण्याचा प्रयत्न करा. असं होऊ शकतं की 10 मिनिटानंतर तुम्हाला ते आठवू शकतं, त्यावेळेस तुम्ही ते काय करा, त्याचं उत्तर लिहा. पहिल्यांदा तर तुम्हाला सांगेल की 150 पैकी 150 गोल करणं आपलं झालंच असलं पाहिजे. ज्या प्रश्नांची उत्तरे कॉन्फिडेंटली आहेत ते तर तुम्हाला द्यायचीच आहे, आणि उत्तरं लिहिताना घाई करू नका, प्रश्न व्यवस्थित वाचा है ना. खालीलपैकी जे समानार्थी शब्दांची योग्य जोडी कोणती नाही असा प्रश्न असतो. मग आपल्याला कधी कधी आपण अर्धवटच प्रश्न वाचतो ना, तर आपल्याला वाटतं की खालीलपैकी समानार्थी शब्दांची जोडी कोणती आहे असंच आहे की, मग आहेवाली आपण काय करतो, ऑप्शन नंबर ए मध्ये दिसतंय आपल्याला, मग लगेच आपण त्याचं उत्तर लिहितो. मग नंतर बाहेर आल्याच्या नंतर कळतं की यार ते नाही असं प्रश्न होतो. त्याच्यामुळे काय करा, प्रश्न व्यवस्थित वाचा, 4ही ऑप्शन वाचा, थोडंसं तिथं पॉज घ्या, विचार करा, 4ही ऑप्शनवरती बारकाईने नजर ठेवा आणि मग त्याचं उत्तर लिहा. ज्या प्रश्नांची उत्तरं तर कॉन्फिडेंटली तुम्हाला माहिती आहे ते तर लिहाच आहे. आता जे प्रश्न तुम्हाला असे असतील की जे 50-50 माहिती आहे, हे आहे किंवा ते आहे, तर शक्यतो स्वतःच्या मनाला विचारा यार जास्त कॉन्फिडंट कोणतं वाटतंय, मग बी वाटतं का, मग बीच लिहा. आणि असे काही प्रश्न असतील की ज्याच्यामध्ये तुम्हाला काहीच माहिती नाही, तुम्ही वाचलेलं नाही आहे कधी ऐकलेलं नाही, अशा प्रकारचा प्रश्न आलेला आहे, मग आता याचं काय करायचं तेही आपल्या स्वतःच्या मनाला विचारा की काय असू शकतं. आणि थोडंफार जर का त्याच्याशी रिलेटेड काही असेल तर त्याचं ऑप्शन नंबर लिहून टाका, किंवा मग ते तर आहेतच आहे आपले है ना, 4 खेळायचे आणि 4 पैकी जे आलं ते लिहून टाकायचं. विनोद करतोय तसं करू नका, पण शक्यतो जे आहे जे आपल्या मनाला वाटत आहे किमान ते तरी करा, किमान गेस करत चला. ठीक आहे, तर अशा प्रकारे मला असं वाटतं की मी सर्वच्या सर्व गोष्टी या ठिकाणी कव्हर केलेल्या आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे परंतु तुम्हा लोकांच्या फायद्याचाच आहे. मला अशी अपेक्षा आहे की तुमचे सर्व पॉईंट्स मी कव्हर केलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओविषयी ज्या काही कमेंट्स करायचे असतील तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला नक्कीच याचा फायदा झाला पाहिजे, माझी मनोमन इच्छा आहे. तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. अजून जर का तुम्हाला स्टडी मटेरियल हवं असेल तर आमचं टेलिग्रामचं चॅनल जॉईन करा. टेलिग्रामच्या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे.